गेल्या 2 वर्षापासून करोनाचं मोठ्या प्रमाणात सावट होतं, त्यामुळे नागरिकांना सण साजरे करता येत नव्हते. परंतु यावर्षी काही प्रमाणामध्ये करोना कमी झालेला आहे आणि यामध्ये सरकारचा मोठा वाटा आहे. अनेक नागरिकांनी लसीकरण मोहिमेचा मोठ्या प्रमाणात फायदा घेतला, त्यामुळे नागरिकांमध्ये करोनाचे प्रमाण कमी झाले. दरम्यान पोळा सण आणि त्यानंतर गोकुळाष्टमी या सणांचा आनंद घेतल्यावर आता गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे आजपासून. आणि गेल्या 15 दिवसापासूनच नाशिक शहरामध्ये गणपती बाप्पांच्या आगमनासाठी नाशिककर आतुरतेने गणपती बाप्पांची वाट बघत होते. दरम्यान आज ढोल ताशाच्या गजरात गणपती बाप्पांचं स्वागत करण्यात आलं. दुपारी नाशिकमध्ये पाऊस देखील झाला. अनेक रस्तेवर रोषणाई करण्यात आलेली होती आणि ढोल ताशाच्या गजरेमध्ये गणपती बाप्पांची स्थापना करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी संध्याकाळची आरती देखील झालेली आहे. नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये आरतीच्या ठिकाणी येत आहे आणि आरतीचा आनंद घेत आहे. मोठा उत्साह यावेळेस नागरिकांमध्ये दिसून येत आहे. घरोघरी देखील मोठ्या प्रमाणामध्ये गणपती बाप्पांची स्थापना करण्यात आलेली आहे. सकाळ संध्याकाळ आरती, मोदकांचा प्रवास आणि यामुळे सर्व भक्तिमय वातावरण घराघरात झालेलं आहे. त्याचप्रमाणे नाशिक शहरात देखील भक्तिमय वातावरण आहे. या महिला भाविकांनी सांगितले की नमस्कार. आजपासून गणपती बाप्पा बसले आणि दरवर्षी म्हणजे 2 वर्षापासून कोरोनामुळे आपल्याला सण उत्साह साजरे करता येत नव्हते, पण ह्या वर्षी कोरोनाचं बरंचसं म्हणजे वातावरण निवळलंय, त्यामुळे आपण ह्या वर्षापासून चांगल्या पद्धतीत आपल्या गणपती बाप्पाचं आगमन करू शकलो आणि महिला मंडळामध्ये पण बऱ्यापैकी उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पोलिसांचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त होता. नाशिक जन्मसाठी चंद्रकांत दात्रक.